नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत। आज आपण ओल्या नारळाच्या पुऱ्या बनवणार आहोत। एकदम पटापट अशी होणारी रेसिपी आहे। ब्रेकफास्टसाठी तुम्ही किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवू शकता। चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या ओल्या नारळाच्या पुऱ्यांना। इथे मी ओल्या नारळाच्या पुऱ्या बनवण्यासाठी पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं, 5 पाकळ्या लसूण, मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर। मिरचीचं प्रमाण हे तिखटपणावर अवलंबून असतं, तुम्ही त्या कमी जास्त करू शकता। सगळं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे। थोडं पाणी घालायचं आणि हे बघा अशा पद्धतीने बारीक असं वाटून घ्यायचं ते। इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे। आतमध्ये मी 1 चमचा काळे तीळ घातलेले आहेत, तुम्ही पांढरे तीळ वापरले तरी चालतील। चवीपुरतं मीठ घालायचं आहे। त्याच्यानंतर ही जी ग्रेव्ही बनवून घेतली ना आपण मिक्सरमध्ये लावून, ते सगळं आतमध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये। हे सगळं असं एकजीव झाल्यानंतर आतमध्ये आपण पाणी घालणार आहोत। जे आपण पाणी घालणार आहोत ते आता गरम करून घ्यायचं आहे। त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्याला पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि सगळं पाणी लागणार नाही आहे, थोडं थोडं घालायचं, जेवढं हवं तेवढंच। थोडं गरम असतं त्यामुळे चमच्याने असं ढवळून घ्यायचं आणि सगळं पीठ असं मळून घेतलं पाहिजे। ते पाणी लागलं तर अजून थोडं घाला, पण एकदम पातळ असं पीठ करायचं नाही आहे। हे बघा अशा पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे मळून। असे सगळे गोळे करून घ्यायचे। हे बघा ह्या आकारामध्ये मी करून घेतलेले आहेत पुरीच्या। एकदा असे गोळे बनवून घेतले ना की पुऱ्या कशा पटापट बनवून तयार होतात, म्हणून सगळे हे गोळे करून घ्यायचे। हे बघा माझे सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत। आता इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, ही अशी कापून घेतली आहे आणि ह्याला मी आता तेल लावून घेणार आहे। दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं, हे बघा। आणि हे सगळं तेल लावून झाल्यानंतर आता गोळी मी ना पुन्हा एकदा अशी गोल फिरवून घ्यायची, व्यवस्थित अशी दाबून आणि वड्यासारखी थापून घेणार आहे। हे बघा मस्तपैकी अशी पुरी तयार होते ही। आणि जर आता तुम्हाला ही थापायची नसेल तर तुम्ही लाटणीने लाटू पण शकता, लाटून पण करू शकता पुऱ्या। आणि दुसरी पद्धत म्हणजे हे बघा अशी गोळी घ्यायची आणि हा दुसरा फ्लॅप आहे ना हा त्याच्यावर टाकायचा आणि डिशने अशी दाबायची। पटकन ही पद्धत एकदम सोपी आहे, पटकन 2 मिनिटात बनवून तयार होते। अशा जर तुम्ही पुऱ्या केलात ना तर पटापट बनवून तयार होणार। पुऱ्या तळण्यासाठी तेल एकदम गरम कडकडीत करून घ्यायचं आणि मग आतमध्ये ह्या सोडायच्या आहेत पुऱ्या। हे बघा अशा पद्धतीने मस्त अशा फुलून येतात बघा, छान अशा टम्म फुगलेल्या आहेत। पुऱ्या तळून झाल्या ना की काय करायचं, तेल आतमधलं सगळं निथळून गेलं पाहिजे अशा पद्धतीने। हे बघा म्हणजे आतमध्ये जे एक्स्ट्रा तेल येतं ना पुरीच्या, ते सगळं गळून जातं आतमध्ये। आणि नेहमी पुऱ्या काढताना अशा जाळीवर काढायच्या, म्हणजे तेल राहत नाही पुऱ्यांना खाली। हे बघा अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या ह्या बनवून तयार झालेल्या आहेत। अशा तुम्ही पुऱ्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा। अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम खुसखुशीत अशा पुऱ्या होतात। ह्या तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता किंवा दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता। आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।